ग्रेस जननी माता आणि आज आणि पुढे आम्ही भजन असतं भजन आमका ऐकूया आता श्री नारद मुनी भगवंतु त्यांनी श्रीमती सौम्या त्यांनी कुमटा तुगुनु जॉइन जल्लल असं तांगेल दुवेलोटू आमगेला बाल उत्सव फेल आमगेला नाटकांतू पहिले तुम्ही पळोनस कासकडांकय जब कोरची कशी म्हण सांगून दिलेला अपूर्वा प्रभू लोटू तांगेल दुवा अपूर्वा प्रभू तांगेला बामोनु श्री प्रवीण प्रभू तांगेल भागवत पुराणांतू रेग्युलरली जाऊन त्यांनी अटेंड करता असाची आणि मस्त सहयोग दिता असाची श्री ईशोपनिषदाच्या तुमका एका क्लासा फुडें ताजे रिमाइंडर आणि ताजी मेसेजेस आणि ताजे श्लोक मंत्र पुरा तुमकां मेळचे ह्या बामण बायल्या मितीना तांणी रेग्युलरली जावन घालता असाची श्रीमती सौम्या प्रवीण प्रभू तांणी डिप्लोमा इन प्रिंटिंग जल्लल आसा मटेरियल भौतिक जागा अंत पळयलेली ओवर टू यू माताजी आणि अपूर्वा प्रभू सूर करूया आता मुनि बजाए बिना राधि कर मन नामे नारद मुनि बजाए बिना राधि कर मन नामे नाम मणि उदित हय भगत गीत सामे नाम मणि उदित हय भगत गीत सामे नारद मुनि बजाए बिना राधि कर मन नामे तानियाधार बरी से गाना श्रवण युगले गिया अमियाधार बरी से गाना श्रवण युगले गिया बकत जाना सगने नाचे बोरिया बनहिया बकत जाना सगने नाचे बोरिया बनहिया नारद मुनि बजाए वीणा रमण नामे माधुरीपुर आसव पासी मतय जगत जाने माधुरीपुर आसव पासी मतय जगत जाने के हो कांदे के हो नाचे के हो मते मने माने के हो कांदे के हो नाचे के हो मते मने माने नारद मुनि बजाए बिना धरती कर मन नामे पंचवदन नारदे दोरी प्रेमे रस गन रोला पंचवदन नारदे दोरी प्रेमे रस गन रोला कमल सान याचिए बोले बोलो बोलो हरि बोलो कमल सान नाचिए बोले बोलो बोलो हरि बोलो नारद मुनि बजाए बिना राधि कर मन नामे
सहस्रनान परम सुखे हरि हरि बोली गाया सहस्रनान परम सुखे हरि हरि बोली गाया नाम प्रभवे मथिलो विश्व नाम रस सबे पाया नाम प्रभवे मथिलो विश्व नाम रस सबे पाया नारद मुनि बजाए वीणा राधिका रमण नामे श्री कृष्ण नाम परम सुखे पुरलो अमर आशा श्री कृष्ण नाम रसने पूरी पुरलो अमर आशा श्री रूप पाद याचाई हिया भक्ति विनोद दासा श्री रूप पाद याचाई हिया भक्ति विनोद दासा नारद मुनि बजाए वीणा राधिका रमण नामे नारद मुनि बजाए वीणा राधिका रमण नामे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण। त्याच्यावर तो ह्या भजन भक्ती विनोद ठाकूरान सांगितलं केन्ना देवाल महान भक्त नारद मुनी तांगेल वीणे वाजयताची राधिका रमणा म्हण कृष्णाल नामस्मरणे करता की पूरा भक्त ह्या देवाल मधुर कीर्तन ऐकून तल्लीन जावन वतात पावसा मोडा म्हणके देवाल हे नामस्मरणेचे माधुरी रस पूरा भक्ताल कान्ना पोणू त्यांनी खुशेनी नंताची आणि तांगेल भाव व्यक्त करतात पूरा जगತ್ತಾचे जन ह्या नाम संकीर्तनंतू भावपूर्व जावनु ಕೆಲವು ಜನ ನೃತ್ಯ करताती ಕೆಲವು ಜನ रडताती आणि ಕೆಲವು ಜನ ತಂಗೆले मनांतू ತಂಗೆल भाव व्यक्त करताती शिवजी नारद मुनी को फोटोन घेऊन जोरानी हरिनाम स्मरणे करतात आणि ब्रह्मदेव वरे हांगेल वट्टू नृत्य करतात सपनाक हरी बोलो म्हणून कृष्णाला हरिनाम स्मरणे कराती म्हणतात मस्त कुशेनी हजार तोंडाचे अनंत शेषवरे हरी हरी म्हणून कृष्णाला नामस्मरणे करतात ह्या देवाल नामस्मरणे सगळे विश्व पाहून सगळे ह्या ब्रह्मांड हरिनाम स्मरणेचे रुची करतात देवाल महान भक्त भक्ती विनोद ठाकूर सांगतात की ह्या पवित्र कृष्णाला नाव ऐकून तांगेल आशी पूरा तृप्ती जल्ले म्हणून आणि त्यांनी रूप गोस्वामीले पादकमलांतू प्रार्थना करतात ती हे हरिनाम स्मरणे अशी मुखार सुनवचे हरे कृष्ण नारद मुनी बजाए वीणा राधिका रमण नामे अपूर्व भारी लायक शिला व्हेरी नाईस अनेक पण लाईन म्हणा फर्स्ट लाईन नारद मुनि बजाए वीणा राधिका रमण नामे जय नारद मुनी की जय भारी लायक वर म्हणलेलं अपूर्व तंगेल फॅमिली ना ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು तन्नी बामण बायला दुव पूरा कृष्ण भावनामृत अंतू मुखार सोची म्हण सांगून प्रार्थना करता असा तंगेला तिगेला आनु तन्नी बेंगलोर आसतानाची कृष्ण भावनामृत अंतू कनेक्ट जेवण आशिल्ल्याची तांकां आनिके मुखार सुव म्हण सांगून श्री कृष्ण परमात्माला मागून घेता असा हरे कृष्ण
धन्यवाद तुमका. थँक्यू. आजी आमगेलो टस्साची आयचे टॉपिक काढू का सीता देवीला आमगेला भागवत पुराणांतू फर्स्ट अशील स्पीकर नाव परिचय पूरा तुमका गोत्ता सर जाल्यारी मिगेले एक रिस्पॉन्सिबिलिटी असता सांगू का कसा म्हणल्यारी तांगेले एक परिचय वापास दिवचे का मिगेल सौभाग्य आहे त्या परिचय वापास दिवचे का. हिज ग्रेस लक्ष्मण प्रभू तुम्ही नाव ऐकूनच का जाल्यार तुम्ही रॅरली पळोवनच का तांकां कोड्याला नंतर तांणी पळोवनच ना जाल्यारी तुमकां पळोवचें एक अवसर मुखारसून आसता तांणी तांगेल्या सेशनांतू तांणी कृष्ण भावना अमृतांतू टोटली इन्वॉल्व आशिल्ली एक व्यक्ती. मंगळूरांतू कुडुपू देवस्थानांतू जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया मंदिराक मस्त नमुने सेवा करून आसाची आनी तांणी आतां हांव सगळे जाल्यार स्क्रिनार मुखार येवन बसता तांणी तशी न्हय स्क्रिनार मातशी हिज ग्रेस मधुपती वरी मातशी बसून देवाल प्रचारण करताले तांणी आनी तांगेल फुल फॅमिली तांगेल्या धर्मपत्नी हर ग्रेस जननी देवी दासी माताजी तांणी कृष्ण भावनामृतांतू अशी सगळ्यांकय कनेक्ट केला म्हणल्यार आमकां कळना देवाल कार्य आमी इतली लायक करून आमकां कशी करूं जाता म्हणाल्या इतवितीन असले मस्त जावन आशिल्ले वरिष्ठ भक्ता तांगेले परिपूर्ण अनुग्रह आनी तांगेले मर्सी आमगेले वयर फ्लो जावचे मितीन आमकां हें करूं जावचें. तांगेले दोग जाण चेडूय तुम्ही ऐकूनच का श्रीकांत दास सत्यरूपा तांगी तुम्ही ऐकून मात्रच का जाल्यार मस्त कन्नड जणाका तिगेल करतस का श्रीकांत दास तुम्ही श्री ईशोपनिषदांतू आनी आमगेल्या शनिवारच्या सेशनांतूय तुम्ही ऐकून आसताले. तांणी हिज ग्रेस लेट गोविंद रामदासा आमकां मार्गदर्शक जावन आशिल्ले तांणी तांकां तांगेले धुव हर ग्रेस विलासिनी माताजी तांगेले धुव तांकां कितलेय जावं हांव परिचय करूं येता नेक्स्ट 1 hour तांगेले विशय हें केला तें केला असल प्रचार केला वृंदावनांतू वचून यात्रा केलेला आसा मस्त जाणां भक्त केलेला आसा म्हणून सांगता सांगता एका लिहिल्या वृंदावनाचें एक्सप्लेन करूं येता. त्यानंतर ट्रेनार चमकलेल्या यात्रा वच्चे आशिल्ले ताचे विशय सांगी येता गायचे विशय सांगी येता तशी मस्त विशय सांगी येता जाल्यारी तांणी सांगचे कसं म्हणून आमकां ऐकूया म्हळ्यार आमगेले शुद्धीकरणा खातीर रामायणांतून सीता मातेले विशय आयचे टॉपिक आसा. हरे कृष्णा माताजी ओवर टू यू. हरी बोल. हरे कृष्णा. मिगेले परम सौभाग्य दावाना मक्का सिलेक्ट केला ये भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे फर्स्ट स्पीकर जावचेक ये खाली क्रीपिनंत विंगड कसले ना म्हण म्हाका खंडितच ते देखून ये मुरलीधर चरण प्रभुना मस्त होगळसिलेले म्हाका न्ही ये दावाल खंडित ते कृपे म्हणून म्हाका खंडितच. हरे कृष्णा. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते
गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी। वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिने इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। प्रप्रथम जावनो आमेगले गुरु महाराज हंगेले चरण अरविंदाक नमस्कार कोरनो तंगेले आशीर्वाद मगोनो। तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक साष्टांग नमस्कार कोरनो तंगेले की आशीर्वाद मगुन घेतस। तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक साष्टांग नमस्कार कोरनो। आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिले सत्संग सीता चरित्र माध्यम मेळतस। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। हे महिनो आमगेले भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे भारीच एक विशेष महिनो इति म्हणल्यार तुमकां सगळ्याक गोतस पुरो फुडले वर्स इतले वेळार आम्ही सत्संग ऑनलाइन कोरोना सुरू जाली म्हणून सुरू केलेले। एक वर्स जाता कशी दीस गेली जाली म्हणून कळना पण आमकां ते देखून आज ये महिनो रामनवमी आशिल्ले देखून ये आम्ही रामाले आणि सीतेले चरित्र ऐकून विजृंभणेरी ये बर्थडे म्हणून सेलिब्रेट करूया म्हणून लेखला। हे वार हांव सीतेले चरित्र सांगता। तशीची अनेक 2 शनिवारा विश्वरूप प्रभुजी आणि गौर नटराज प्रभुजी हन्नी रामाल चरित्र अति विशेष रूपारी सांगून अनेक गम्मत करू असं विजृंभणेरी म्हणताना म्हाका एक उडगा सैल आसा। पयर एक प्रभुजीन तांगे लेक्चरा सांगिले रामाले महा पट्टाभिषेका वेळारी भारी उत्सव जाता काय सगळी अयोध्यांतू। ते वेळारी सगळे गरलेगी तोरण अक्षत रंगोली गांध फूल हे सगळं हंतू सिंगारसिला काही तांगेले घर पुरे प्रत्येक गरलेगी परब मृष्टान्न भोजन सगळकडे रंगोली आणि रंग पुरा उड्डयतसंती। त्या वेळारी ते रंग बಣ್ಣ बಣ್ಣ रंग उड्डयताना सीता मातेल दोळे मात्र उद्दा भोर नेतकय दोळे उद्दा पळोवन सगळे निमगयता कೈ इतले गम्मत एक वेळारी तो दोळे उद्दा काढता दुःख पावत कसले निमगयताना सीता मातेन कसं सांगेल म्हळ्यारी ये रंग वय पुरे वे गम्मत जाल्यार आयची एक गम्मत जावका जाल्यार म्हाका रावणाले हाता तुकून ते युद्ध करून रामान हाडताना ताका सहाय केलेले ते कपी असता नवे कपीवर त्यांनी पुरे ते युद्धांत हांव कोण म्हणताय गोत ना तांकां हांव कशी आस म्हणताय गोत ना जाल्यार मेगेल कितें त्यांनी ते युद्ध करताना कितली मांकड पुराय ते एनिमीसाले शत्रूंक गेले अस्त्र लागून त्यांनी
मेल्लेलस मरतान तांगेल त्या रगत पुरा कितलो सोळस पुरो हे तांबडी रंग पळयताना म्हाका ते कितले की सण सन्न मांकडांगेल उडगास येतस हांव कोण म्हणटाय कळनातील मेगेल कितें जीव त्याग केलेले तांगेल उडगास येता म्हणून ती दोळे उद्दा काडता. तितली नमने पवित्र सीत ती, तितली नमन्याचे गुण भोर नाशिल्ली, सर्वोपरी जावन नाशिल्ली ती सीतेले चरित्र ऐकूका आणि म्हाका ते सांगका म्हण जाल्यार खाली दावाल कृपेनंत विंगड कसलेय नाही म्हण सांगून आम्ही मना करून घेवका. तितले पवित्र आणि गुणवंत ती सर्व गुण संपन्न जावन आशिल्ले तिगेले ते चरित्र आज आम्ही ऐकूया. सगळ्याक गोत्तशिलेची सीतेल चरित्र जाल्यारी आज आम्ही ऐकूचे चिक्की व्यत्यास करून घेवका. इतली काळ आम्ही दावाल काणी भक्तांगेल काणी पुरा ऐकून जाल्ले ऐकले इतलेच जाल्यारी आनी मुखारी ते काणयेन तू कसं अस म्हणून श्रद्धेर ऐकून ते तांगेल गुण भक्तांगेल गुण ना जाल्यार ते दावाल ते लिहिले पुरा आम्ही आमगेल जीवनान तू काण घेवन आमगेले ते अध्यात्म मार्गाचे पुरोगमन सुलभ करून दिवची नमने तशी करून घेवका. स्वाभाविक जावन आम्ही आमगेल अंतरंग कंप्लीट शुद्ध जाता. असं सगळं हरिले मागेले राधेले पुरा सीतेले काणी ऐकले रे आमगेल अंतरंग शुद्धी जाता. आमगेले कानाक मनोरंजन विंगडची ते सायडा दवरया खंयचे काणी ऐकतान जाता जाल्यारी हे काणी ऐकतान काय उणिवे आनीकय गम्मत. कानाक मनोरंजन, मनाक पुष्टी जाता, पुष्टीवर्धन आणि अंतरंगाक हृदय आपापी प्युरिफाय जाता, शुद्ध जाता. अशी मस्त मनाचे फल अस दावाल काणी ऐकूचे. आणि आम्ही मना करून घेवका कसं म्हळ्यार राधेक आणि कृष्णाक आणि सीतारामाक व्यत्यास ना. राधेन कशी अष्टमी जाल्ले तशीच कृष्णान कशी अष्टमी जन्म आयलो तशीच तागेले अंतरंग शक्ती राधे ती वेळी तशीची अष्टमीकची प्रकटी जाता. रामाले काणयेंतूय चरित्रेंतूय तशीची राम कशी नवमीक जन्म येता तशीची तागेले अंतरंग शक्ती नवमीकची प्राकटी जाता. राधा आणि कृष्ण एकची. राधा कृष्ण एक आत्मा दुई देह धरी अन्योन्ये विलासे रस आस्वादन करी. राधनी कृष्ण एकची एक आत्मशी जाल्यारी त्यांनी दोन्ही देह धरी दुई देह धरी दोन्ही देह धरले. इत्याक अन्योन्य आस्वादन करची कितेरी अन्योन्य अशी तांगेले ते लिहिले आस्वादन करची कितेरी त्यांनी दोन्ही देह जाल्ले ती तशीच रामाक आणि सीतेकय तशीच तेच प्रिन्सिपल. रामाले शक्ती तीन जावन डिवाइड करी येत. एक अंतरंग शक्ती, एक बहिर शक्ती आणि एक तटस्थ शक्ती. तंतु अंतरंग शक्ती तू तीन शक्ती असा ह्लादिनी शक्ती, संधिनी शक्ती आणि संवित शक्ती. तंतु कशी राधे कृष्णाला ह्लादिनी शक्ती की तशीच सीते रामाला ह्लादिनी शक्ती. आता आम्ही कंची मूडार ऐकू का म्हणून सान एक काणी सांगता वा. कुलशेखर रायो प्रति दीस रामायण ऐकत असेल काय कितलं म्हणल्यार ते एक पंता ते रामाले प्रसंग खंय येत म्हळ्यार रामायणान तो पुरोहित येऊन सांगत काय सत्संग जातस कुलशेखर राय ऐकतस त्यांना सीतेक अपहरण जाल्ले रावणान अपहरण केले म्हणून सांगताना कुलशेखर राय कितली म्हळ्यार गुड्डूनस म्हळ्यार ते काणयेन तो राय नव्हे उडले तो खंय असते
मिगल भट राजभट खंय आसा तुम्ही तुमगेले सैन्य पुरा पयंती तुमगेल घोडो अस्ती पुरा कडेंती आम्ही युद्ध करून रावणा लगे अत्त सीते हडिया म्हण सांगून तो एकदम उठवून तागेल सैन्य पुरा आपयत काय तेन मने भावार्थ बुड्डून गेला ते इतली चंद काणी म्हणल्यारी आमका तसल भाव येवका जाल्यार आम्ही जन्म जन्म घेवका जाताले जाल्यारी आम्ही काय नातल्यारी येद्दी पुणे श्रद्धेरी हे काणी ऐकल्यारी आमका ते सीता माते वैरी आमगेल प्रीती चडली वे येद्दी पुणे ते आईचे आमगेले सत्संगा सार्थक जाल्ली म्हणून अर्थ सगळाके गोत्तशिल्या वरी सीता माते जनकरायाले दुव जनकराय म्हळ्यारी ते एक सीते मातेले अन्नाल नाव तंगेल फॅमिली नाव जनक म्हणून कशी इंद्राले नाव पुरंदर हे आमगेले हे पंत इंद्राल नाव पुरंदर तगेल बायलेल नाव सचीदेवी जाल्यारी ते इंद्र म्हळेले ते पोस्ट इंद्राणी म्हळेले तगेल बायलेल पोस्टा नाव तशीची हे जनक म्हळेले ते जनकपुरी रायाले गावचे रायांगेले नाव जनकराय म्हणचे तांकां सीतेल नाव सीरध्वज म्हणून सीतेल अन्नाल नाव सीरध्वज म्हणून तक जनक महाराज म्हणचे पुरा रायांक जनकपुरीचे ते जनकरायान एक पंत तगेल गावांतू जनकपुरींतू यज्ञ कोरका यज्ञ करताना पुढे कालांत पुरा रायान तंगेले स्ವಂತ हत्तान ते क्लीन करचे फूट करचे पुरा कशी जगन्नाथ पुरींतू जगन्नाथाल रथ येताना रायूची कोयर काढता आज एकय ते आचरणस तेर मुखार ताणताना ते गावची राय येवन कोयर काढता तशीची पुढी पुरा राय म्हळेल कुडले त्यांनी नुत बेसून दुसरे करन काम करोच नाही त्यांनी स्वतः तंगेले भक्ती सेवे करतशिलंती तशीची ते जनकरायू तगेलेची हातान ते भूई आपणाची कोसता म्हण सांगून ते बंगरा हलान कसं करता ते भूई कोसताना ते हलाचे तुदी एक सीता म्हण नाव ते तू दी एकडन वचून शिरकून बेसता शिरकून बेसून मुखार वचना बैलांक मुखार वचू जायना देखून ते राय सांगता तांगेले राजभटाल्या पुरा कसं म्हण पळयंती ताजी मुळांतू कसं की शिरकला मुखार वचना अड्डळता म्हण सांगून तांगनी पुरा खुंडून पळयताना ते एक लायक भितेरी भुंयची मुळांतू एक भांगरा पेटी ते भांगरा पेटिया भितेरी एक चंद रत्नशे एक ಚೆಲ್ಲಿಯ ಚೆರಡು ते चेरडा पळेल कुडले राणी तिगेल हातान काढता आणि भारी प्रीतीन आलिंगन करता आणि सांगता हे आम्ही अरमन्यावर या हिका आणि ही मेगेल दुव ही म्हणून सांगून घेता तशीची भारी चंदी सीते तशी तिका चंद कोर्ण मोगारी ती साक्षात विष्णूले कॉन्सर्ट ती म्हणून सांगून पुरोहित सांगता आणि राज पुरोहितान सांगेल प्रकार त्यांनी तिका भारीची प्रीतीर वाडयता ती 5 वर्ष म्हणता तिका एक दिसू पूज करू सांगता जनकरायाले अरमनेंतू शिवान दिल्लले तागेले पिनाक धनुष्य म्हणून एक हरधनुष्य म्हणून सांगता ताका ते आशिले ताका पूज करचे आशिले आज तू पूज कर गो चेरडा म्हणून सांगून बापूसू ते सीता मातेक पूज करू सोडता ते कितले जड म्हणल्यारी ते पिनाक धनुष्य ते हाडताना 1000 कटल्यान जणान दोरन हाणू ते एक आजेरी दवरला भांगराचे एक ऑड एक फ्रेमा वेरी टेबला वेरी ते देखून सकडाने पूज करचे नी वच्चे ते कोणी अप्पुडू ना ते देखून तज मुळांत बोर्न कोयरू फुल्लाचे पुष्प गंध
अक्षत फुल दिसू ताजी फुल दिसू पुरा गल्ल्याला एडे एडे पडला कोणाके क्लीन करूया म्हळ्यार ते आपूड जायना आणि हल्लोचे काही जायना त्या कडेकडे सीता मातेक ते पूज करू सांगितलं ती लेखता हाजी मुळान कितली कोयर सभा एक सुरवेर फूट करणं तिला पूज करू जातवे म्हण सांगून ती कसं करता ते तिगेला 10 वता ना ते धनुष काढता आणि ते गाडी त्या लोकयता आणि ते पुरा पूट करता पुसून अपास ते 10 वताना ते दवरता मागीर पूज करता या पळोवन हांव सुख आणि बाप सुख भारी आश्चर्य 5 वर्षाची काढता ये ते कुडातून हे कुडा हाडका म्हण जाल्यार 300 400 1000 जणां तेव्हा विलस हे कसं एक आश्चर्य बा म्हणलें ना ते पुरोहित असतात पुरोहित सांगता हिका साधारण जन वर्डी करून दिवचनज ये धनुष्य कोण उक्कोळ्ळो तक्का ते सरी वैरी बांतकी तक्क मात्र वर्डी करून दिवका साधारणाची नाही ही चेल्ली म्हणून सांगता साक्षात लक्ष्मी स्वरूपी ही म्हणून सांगता कितले म्हळ्यार ती राधे सीतेक भारी चंदी कैती भारी चंदी म्हळ्यार एक काणी येता हंगा दशरथाल गरलेगी राम जाता रामान जाताना राम इथे वाडून येतस ते वेळारी ये तीनी आवसुई तक 3 आवसु कौशल्य कैके आणि सुमित्रा भारी मोग्गार पळयतान तक्का एक दिसू त्यांनी दशरथालागी येऊन सांगता ती तुमका हागेल वर्डीके माती हुन्नामे म्हणताना दशरथ सांगता हांवी ते माती हुन कोरका आम्ही चल्ले कारण चल्लेल बपसून माती हुन कोरची म्हणसवे माती हुन पोर चेल्ल्या काराक त्यांनी कसं म्हण पळवंती म्हणता त्यांना ते 3 आवस सांगता ती माती हुन ते विषय नाही आमगेल राम इतकी चंद म्हणल्यारी पायी तगेले रूप गुण शील पुरा इतली चांग म्हणल्यारी तगले बाईल तगले काय उणी जावचे नज आमकी येवची सून रामाल गुण रूप शीला काही 1 पॉइंट मिक्कून येवका ना जलरी आमगेले रामान तिक पळयताना हसून ही कितली चंदेस हिक पळोवन बेश्या म्हणून तिगेले रूप गुण शील पळोवन ताणे आनंद पावका तिक्का तगेले काही उणी म्हणजेलरी तगेल तोंड भावता ते तगेल तोंड भाविल जेव्हा आम्ही पळेल म्हणजेलरी मागीर आम्ही आमगेल शरीरा भितरी आमगेल प्राण दवर घेना ती म्हणून सांगताना दशरथाक वयनवे म्हण दिसता ओ येवे माती हुन विषय वय चिंते विषयूची इतेक म्हळ्यारी रामाला वरी राम शिवाय विंगड कोणी ना तशी असताना या आवसून सांगिला वरी रामाला काही चंदेक चेल्ली जाव का म्हण जाल्यारी काही तुकून सोदून अडचे बा एक चिंते विषय यूच म्हणून तेच तुकून दशरथाक भारी ओडेक टेन्शन काही रामाला काही चंदे आणि रामाला काही गुणवंती कोण आपणचे म्हणून ते तशी दशरथ तई वसिष्ठाक सांगून पुरा ब्राह्मणाक सगळे लोक पेटयंती हांव चक्रवर्ती आज वेरेन म्हाका ते एक अहम आशिल्लें हांव चक्रवर्ती हांव कसले बिवका चल्लेल बापूस साव म्हणून नाही म्हाका आज तुका एक मात येवन आसता मिगेल रामाला काही चड चंदी गुणवंती गुणशीलवंत जावन आशिल्ली एक चेल्ली जावका म्हणून पुरा ब्राह्मणांक पेटयंती सगळे लोक पेटयंती ब्रह्मांडांत कोणच पण सोदून काडयंती म्हणून सांगून तुगेल काम ते वसिष्ठा वयसून घेवन मागीर त्यांनी सीतेक पळोवन दवरला म्हणून एक विंगड एक पद्मपुराणांत एक काणी येता तशी हंगा सीते भारी चंदी जावन तशीची ओडी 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 जाता तिगेले वर्डिके वेळारी हानी उलयत असताना विश्वामित्र येता तुमच्याकडे गोत्तस विश्वामित्र येवन ताटकी मारीची हानी पुरा उपद्रव दितस आणि ती याग यज्ञ करताना म्हाका रामाक मेगलोट पेटवका म्हणून सांगिल नंतर दशरथ भारी दुःखान विश्वामित्रा लोटू पेटवून दिता
पेटवून तेचकड राक्षसाल पुरा वध जाता तेचकड जाताची तांका मितीला कापून वरता विश्वामित्रान मितीला आपण वरताना ते इतानी गुरून सांगेल काम पुरा करतान ते मितीला अंतू ते संजी वेळ सरी एक बंद मितीला भोंडो नडता म्हणून सांगता लक्ष्मण अण्णाक इथे म्हणल्यारी ते आम्ही पळोवका कसं म्हणल्यारी गुरु तत्व के लक्ष्मण ते गुरुन ते गावचे जना पुरा भगवंता दाखवच्या बरी चमकलेल्या वरीची तांका पुरा एक पंत दर्शन करून हाडता मिथिला वासिंक हेर दिवस सकाळी विश्वामित्र सकाळीची पूजेक फूल हाडी म्हणून सांगून रामा पेटयत काही रामान ते पुष्पवाटिका वताना थंय फूल काडू वताना सीते तिगेल सखी लोटू तेंची सरोवरांतू नावचे येत काही नावचे येताना सखी पुरा राम आपळयता ती उडले एक सखी वचून सीतेला सांगता एक लायला ते भारी चंदस देवता पुरुष पळोचक सांगून सीते का ते आपून हाडता ते रामाले सीतेले दृष्टी सुरवेरी मिलन जाता ते राम फूल काडू आयला गुरु का कितेरी ते सीते पळयताना राम हुम्मेत काही सगळे आंग तगेले श्रमबिंदू म्हणता ती हू मैल काही तका श्रमबिंदू म्हळ्यार तगेले अंगाक सीतेले दोळे ಒಟ್ಟು दोळो मेळणो पळयताना इति म्हळ्यारी आश्चर्य इत्येक तशे जाल्ले हू मैले रामाक तेवे सकाळची वेळू आणि ग्रीष्म ऋतू काही ते थंडी ऋतू शरद ऋतूंतू ते थंडी सूर्यावचे मस्त शाके वेळ काही नाही आणि वाटीक ते गार्डन खंय जे ओडे खाली जाग नाही अस्सल जागेरी सुरवेर सीतेक पळयताना हू मैल म्हूण जाल्यारी हे मनुष्य कशे बा आमगेले धनुष्य बेतयतालो म्हणून ते गेले सखी पुरा ताका पळोवन हासता काय तेची तो आश्रमा वचून गुरुले सांगता आज हांव सीतेक पळयले जनक नंदिनी पळयले आपणेन म्हूण सांगताना पुरे विवरसून सांगताना आपणे हुम्मेलेले पुरा पळोवन गुरु सांगताना विश्वामित्र मनस्पूर्वक आशीर्वाद दितकय कोण तंगेल गुरु लगी कसले निपयनतिले प्रत्येक विषय गुरुले सांगता की तांका अपास विंगड आशीर्वाद विंगड वरदान निमगोचे कसले अगत्य पणा म्हणून शास्त्र सांगता ती तशीची तांगेल वांछितार्थ पुरे मनोरथ पुरे सफल जाता म्हणून शास्त्र आस ते प्रकार रामाक ते पिनाक धनुष्य उठोचे उकोळूक साध्य जाता आणि ताका सीते लोटू पाणी ग्रहण जाता हंगा पाणी ग्रहण जाताना रामू तगले मत्ती बक्षीना माळ घालताना सीतान माळ घालताना राम शीरप्ता माती बक्षना ते वेळारी कसं करचे बा सीतेक ಒಟ್ಟುची 6 वर्ष रामाक 16 वर्ष बरी सानी सीते ती कश केल्यारी माळ घालू जायना कसं करचे बा म्हणून आलोचन करताना ते लक्ष्मण येता लक्ष्मण येऊन ಕೂಡ್ಲೆ अण्णाल पाय धरताना रामू आपल्याला तो सेवकान पाय धरला म्हणून ता कुटकोरच कितरी बक्षिताना ಕೂಡ್ಲೆ सीते तिगेले माळ घालत ताका हाजर्थ कसं म्हणल्यारी सीते आम्ही हंगा जीवतत्व म्हणून लेखल्यारी रामू भगवंतू ते जीवतत्वान केदनाई भगवंता वरण कोरका म्हण जाल्यारी एक मध्येक एक गुरु जावकाची ते लक्ष्मण गुरुतत्व जावन ते काम करून तिका सुलभ करून दिता एक गुर असलेरी आमका भगवंताक आमगेले म्हण कोर घेवचेक भारी सुलभ म्हण आम्ही एक तांगेले पाणी ग्रहणाचे काणी ऐकून मना करून घेऊयात अनेक कसं म्हणल्यारी तशीच त्यांनी राम कोमल
सीते तशीची बजी सानी आणि मस्त कोमल ती इतली कोमल मळरी वर्डीक जाऊन अयोध्या येताना तिका ते तीन माय संती तीन आवसी ती कोमल म्हणून ऐकून ती कसले दुःखूनच म्हणून त्यांनी ते पलंकी तुकून देऊन ताना कमला पुष्पस्पळे कमला पुष्पाचे पराग पराग म्हणल्यारी तुम गोतस त्याचे पाकले मुळ आशिल ते सपूरशे पिट्टी धूळशे म्हणे ताजे ते धूळ पराग तज्जेच एक मंच करून दवरला काही पल्लंकी तुकून देऊन घरा भितरी वचिताय मंद्री आम्ही चहा पिगालांत वची वाटेरी फुल्लाचे कार्पेट तशीची पराग कमला पुष्पाचे परागाचे कार्पेट घालाके ते वेळारी ती सीते हगूर ताई तुकून पल्लंकीर तुकून देऊन घरा भितरी चढताना त्या फुल्ला कार्पेटावर पराग कार्पेटावर तुकून चमकताना तिक पक्कनी तिगेले तोंड बहुत काही दोळ बहुत काही त्यांना कौशल्य माते तिका अशी कोण पटोवन दोन संगीत काही कसं गो मा तुगेले तोंड बावला इत्याक तुगेल दोळ इथे बावले तू कसं जल्ले म्हणताना ती सांगत काही काय ना मा म्हणत काही सांगो मा आणि तुगेल अम्मा मी नव्हे तुगेल कसं दुःख असले रे तू आमगेल सांगा तू निपोचे नज्ज तुगेल दोळ इथे बावले तोंड बावली मू म्हणताना ती सांगता सीता माते अम्मा मक्का अंगा सुत्तू रब्बीले सकीन पुरा पळयताना तांगेल दृष्टीचे ते तीक्ष्णतेंतू मक्का मिगेले तोंडा पुरा दुःख जाल्ली म्हाका दोळ्याक हुन जाल्ले तपले मिगेले आंग आणि मिगेले पायाक ते परागाचे तुस्सू कोंबली म्हाका तशी मिगेल पाया दुखता म्हणताना कौशल्या कळता ही हांव लेक्कीले काही चड कोमल आस हे बाबा हिक हांगा हिल कुडले दुःख जालेले बरी जाल म्हणून तिक कुडले ते चेरडाक अंडी दೋರ್ನು ती सीधा तिगल वार्ल पंगोर्नु ती सीधा बित्तर धावता तिगल सुन्ने घेऊन तसली नमने कोमल ती आता तिगले कोमल कसले कितले कोमल तस पण आम्ही मना करून घेतले त्या प्रकार तिका दशरथ आणि पुरा तिन्ही आवसी तितली चंद करून पळोवन त्यांनी थंय गमतेर असताना तुमच्याकडे गोतशिल्यावरी आमगेले मंतरा येता मंतरा येवन एक दीस कैकेयील मत्ती वाईट करून तांका रन्ना पेटोवका म्हण जाता रन्ना पेटोवका म्हण जाताना तिका एक चूर कसं म्हणजे चंचल जायना मन आपल्याला बामणाक रन्ना वचका म्हणून सांगला म्हणून उडलं ती वय सांगता आवय वत्तम्मा म्हणून कौशल्याला कुडा वचून सांगता त्यांना कौशल्य सांगता नकमा तुका जनक दशरथ रायान कैकेयीक हिक मात्र उत्तर दिला रामाक मात्र काडा पेटोका म्हणून तुक पेटोका म्हणून उत्तर दिनी तू वच नक्कमा तुक जायश ना ते रान्नान तू म्हणताना ती सांगता नामा मका रामा नतील जागोची काड रान रामा नशील जागोची ते रान जावो ते अयोध्याची म्हणून सांगता कितली नमनाचे आज ऐश्वर्यांत वड्डील म्हणल्यारी आमगेल भगवद्गीतेंतू ದಂಚ ಅಧ್ಯಾಯಂತೂ ದೇವ್ ಸಂಗ್ತ ದಗಲ್ ವಿಭೂತಿಂತೂ ಕೀರ್ತಿ ಶ್ರೀರ್ವಾಕ್ಚ ನಾರೀಣಾಂ ಸ್ಮೃತಿರ್ ಮೇಧಾ ಧೃತಿ ಕ್ಷಮಾ म्हणून सांगता कीर्ती श्री वाक आणि धृती क्षमा मेधा हे सगळं नारीला एक श्रृंगार म्हणून सांगता भूषण आहे म्हणून ते प्रकार प्रत्येक आमगेल सीतेला ಅಂತ आमका पळयत श्री म्हळ्यारी ऐश्वर्य ते ऐश्वर्य कितले तिगेले ಅಂತ अशील म्हळ्यारी गरलेगी तिगेला अन्नाले ऐश्वर्य जनक रायाले एक दशरथ रायाले ते चढच म्हण येत
ತಂಗಲ್ ವರ್ಡಿಕೆ ಬೆಳರಿ ಕೈತಾಯ್ ಮಳ್ಳರಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವ ಪೂರೇ ತಂತಿ ಸೀತಾರಾಮಲೆ ವಿವಾಹ ಬೆಳರಿ ಇಂದ್ರ ತಗಲೆ ರತಾರಿ स्वर्गातून येऊन सकाळी पुढे वर्डिके तेस येऊन देवताना जनकपुरान देवताना एकलो बाई तुकून उद्दा काढतस त्या बाई कितली चंद म्हणल्यारी सगळेची नवरत्ना खचित जाऊनस नवरत्ना तो शृंगार केला आणि ते दोर भंगरा दोर ते तांबी कळसो भंगरा कळसो ते मनीषो तगले दंत मंजन करतस दांत गस्तस सकाळीची हे भंगरा तांबी घेऊन उडले इंद्रू रथा तुकून देवता आणि साष्टांग नमस्कार घालता हे जनक राजा तुक नमस्कारो म्हणता ते वेळारी तो सांगता इंद्रालागी यो हांव जनकराय न्ही म्हाका नमस्कार देऊ नका म्हणताना कोण तू मागिरी म्हणताना हांव जनकरायाले गावान तू मार्ग जडतालो थंय भांगरा तांबी तू उद्दा घेऊन भांगरा कळसेन तू दांत गसताल जण तितलं ऐश्वर्य बोर नशिली ते सीते आजीक राम रान्नावत म्हणताना ती पुराय ऐश्वर्य तिगल त्याग करता तिक काही लवलेश तिक ते चिंतेना इत म्हळ्यार तीन तिगल स्वामीक रामाक तिगल साक्षात ऐश्वर्य म्हणून मना करून घेतला ते राम खयस की तै तिक अयोध्य त्या रामानातील अयोध्य भंगरा मंच जेवो भंगरा वाटी जेवो कसले जेवो ते तिका रानश दिसता ते देखून म्हाका देखोर मी गेले स्वामी लोट वच्चेक सोडका म्हणून सांगून ती कौशल्याला पाय धरता तशीची त्यांनी सगळे सीते रामू आणि लक्ष्मण आणि त्याच जणांनी रान्ना चमकलेले तुम गोतस इत म्हळ्यारी या जनक रायो कितले एक फेमस म्हळ्यारी ताका विदेह म्हणे नावस आमगेले सीते काही नाव घालताना भार नाव की घालला मस्त नाव घालला तांतो भार नाव भारी फेमस ते कसं सकड म्हळ्यारी मैथिली जानकी सीता विदेही जनकात्मजो सुनयनते तनु वैदेही कृपा पीयूष जलदी वीर्य शुल्क अयोनी रसोद्भव म्हणून भार नाव घाला या भार नाव कोण डेली सांगत की ऐकता की तांका तांगेले वांछित अर्थ पुरे सफल जाता म्हणून शास्त्र अस अयोनी तिका योनिना ती भूई तुकून प्रकट झालेली वीर्य शुल्क प्रति चराचर वस्तू काही तीची मूल कारण रसोद्भव रस तकून उद्भव झालेली ते देखून ती आजी वैदेही जलेल देखून तिका ते अरमने ऐश्वर्य सोणू वच्चेंतू लवलेश तिक काहीच एक बेजारूना ते चिंतेना तिका तिथलं ऐश्वर्य सोण वच्चक इथे म्हळ्यारी जनकरायाक इतले ताका विदेहराय म्हणून नावस ताणे तांगेले गुरु गेले ಒಟ್ಟು सत्संग करू अशील केदनाय ते आत्मविद्या आत्मसाक्षात्कार बग्गेंतू त्यांनी सत्संग घेताना ते ತಂಗಲೊಟ್ಟು ತಗಲ್ ಗುರುಲ ಅನ್ಯ ಶಿಷ್ಯ ಸನ್ನವ ತನ್ನಿ ಪೂರ ಕೆದ್ನಾಯ್ ಗುರುಂಗೆಲ್ಲ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಕೊರ್ಚೆ गुरु तुम्ही केदनाय जनकरायाकच प्रीती चढ करतांती इत्याक ताका हे दूर बेस करोचे तागेल्या प्रितीन उरलोचे ताका पळोवन पाठ काडचे तो राय म्हणून आम्ही सकड काही मोल्लाक नावे तशेले लेखाक नावे म्हणून तांनी गुरु गेला निमगयतांती ताका गुरु सांगता वेळेवो हांव एक पंता तुमका उत्तर दिता म्हणून सांगता गुरु तशीची एक पंता कसं जात म्हळ्यार जनकपुरांतू उज्ज पडता सगळे जनकपुरा उज्ज लागला म्हणून मिथिला देश उज्ज लागला म्हणून एक राजभट येऊन हांग सत्संग जात असताना सांगता ते कन्नान ऐकलेलेची ते शिष्य पुरा कसं करतांती हो उज्ज लागले बे आम्ही वतांती म्हणून सांगून धावतांती गुरु लगे आपण निमगैनांती कसले ना सीधा धावतांती
जनकराज मात उत्सुक जावन रायाले की कहाणी ऐकूच्या बेसता तेन्ना गुरुले बेसता तेन्ना गुरु निमगयता तू वच्चन हांवें तुगेल्या जनकर पुरीन तू उज्ज लागला नवे अरमने पुरा वचन पळय म्हणटाना जनकराय सांगता वडना गुरु ते दावाल इच्छे कसं करू जाता हांव आतां चमकल्यारी कितले उद्दागान कितले निवो येता जोळन वच्चे पुरा जोळन वता मेळचे शिल पुरा म्हाकशी मेळटा म्हाका तू हे आत्मविद्या सांगून दी आनी तशिले रुची म्हाका तांतू ना म्हण सांगता तितले म्हणटाना ते अन्य गुरु शिष्य पुरा येता ती तेन्ना येताना गुरु निमगयता इथे तुमी धांविल्यान ती म्हणटाना आमगेले कवपी नाशिले ते जोळन गेले गेल्ली नवे म्हण सांगून आमी उठोन धांविल्यान ती म्हणटा तेन्ना कसं जाल्यात म्हणून ते उज्जयना काही ना म्हणतात ते इंद्रिय बलांतू योग बलांतू गुरुन एक उज्ज सृष्टी केलेले हांक उत्तर दिवचेक तशी गुरु सांगता आतां कळ्ळें तुमका आमी तेका जनकराया मात्र चड प्रीती करचे म्हणून तांकां सांगता एग्जाम्पल कोण सांगता खाली एक कवपी ना आजी कितेर तुमी ते उज्ज पडले म्हळ्यार कुडले धांवले मो रायाल एक इंटरेस्ट पळय तुम्ही म्हण सांगून तांकां साक्षात दाखयता तितले एक देहाचे सुबोध नत्तिले रायतो ताका निमित्तान ताका विदेह म्हणून नाव विदेह रायो तेर विदेह राय नंदिनी ही सीते माते ते सीता मातेक तिगेले बामणाल वट्टोक वच्चेक काही संकोच ना म्हळ्यार ऐकून आमकां आश्चर्य जावचेक नज्ज तितले म्हणे एक अनअटॅच्ड ती वैराग्य विदेही ती वैदेही तशीची ती रान्ना वता रान्ना जमकल नंतर ते तुम गोतशील प्रकार रावण येता रावण येवन तिका अपहरण करून वता रामान आनी लक्ष्मणान तेल वेळारी तशी तिका लंके व्हरता लंके व्हरून तिका अशोक वाटिकांतू तिका दवरून घेता अशोक वाटिकांतू तिका रामाले उडगासू केदनाय रामाले जप करची तिणे तेन तिका रावण डेली येवन पळयता रात्री कालांतू तिगेले येवन उलयता आनी तिका ते दिता हे दिता तुका मिगेल राणीले पैकी प्रथम पटर राणी करता तुका प्रथम राणी करता तुका हे 3 लोकांचे ऐश्वर्य पुरा तुगेल पायमुळा हाण घालता पुराण म्हणे प्रॉमिसेस दिता जाल्यारी ती खंयचे प्रलोभनांतू ती पळना आनी कितले म्हळ्यार तिगेले पतिव्रताचे ती प्रतीक म्हळ्यार ती खाली एक तण करता ते लागीशिले आनी ते रावणाले येदूर दवरून सांगता तुका साध्य असल्यारी तुझे तुगेल ते पायो तणा दांटून येवचे साध्य स्कीम पळय म्हणून सांगता इतले पवित्र ती तशीची तिगेले कष्ट पुरे उणी करची कितेली ते एक राक्षस असता ती चांगी ती शास्त्रांत विभीषणाल दुव म्हणून सांगता ती त्रिजटे म्हणून तिगेल नाम ती मात्र सीते मातेक येवन केदनाय सांत्वन करता तेन्ना तिगेले कष्ट कितले म्हळ्यार ती त्रिजटेले सांगता हे मा तू मात्र म्हाका हांगा सांत्वन दितली म्हाका रामाले ते विरह चडूचे जायना तिले हांव प्रति क्षणांतूय हांव मरतस हांव प्रति क्षणांतूय हांव तापून मरचे बदलाक तू म्हाका देच राखूड मेगेल आंगारी हाण घालून म्हाका एक पंता जोळोन सोडी म्हणून सांगता आनी वी दिताय मेगेल ओट्टू म्हाका ओट्टू साथी दिना हांव आकाशा पळोवन रडल्यारी तंतू मिंच येवचे दिसता म्हाका गुडगुड येवचे दिसता जाल्यार ते हांव आशे करता ते खंय मिंच जो मेगेल आंगार पळोवन म्हाका जळयल म्हण जाल्यार कितलो आयकशिले ते नक्षत्र पुरा मेगेल आंगार पळोवन म्हाका उज्जू लागले कितलो आयकशिले म्हूण हांव
मन आशी केलरी त्यांनी मक साथ दिनांती भारी दुःख जत मका हंगा जीव काणगे म्हणल्यारी रामाल उडगास येता म्हणून मोरिया म्हणल्यारी रामाल उडगास येता मोरू जायना जिवंत राबिया म्हणल्यारी रामाल विरह उडगास येताना मोरिया म्हण दिसता कसं करू काही जायना अशण मोरू काही जायना वांचू काही जायना ते न मने स्थिती मी गेले कसं करचे म्हणून कळना माका एक बंद जळे म्हणून सांगताना रिजट तिका सांत्वन करता पळमा तशी लेखूनच राम खंडित येता विश्वास दवरी विश्वास मुख्य एक दिस खंडित राम येऊन रावणाक जीश मारून तू खंडित वर्ता म्हणून सांगता तशीची हनुमंत येता तुम सगळं गोतशिल्या वरी हनुमंतो रामान पेटोचे असं हनुमंताक हनुमंत येऊन ते लंके पावता ते हनुमंत ते रुक्कार बैसून सीतेलिय पूरा दुःख पळयता कशे बात सीतेक फेस करचे शिदा वचून बेसलेरी नम गैष्णा म्हणून सांगून वैरी रुक्कार बैसून रामाले भजन करता श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम म्हणून सांगून भजन करून पुरा रामाले ते चरित्र सांगताना भारी सुख जाता सीतल कन्नाक एक भक्ताक केदनाही हरिल नाम हरिल लीले हरिल गुण काही होगळसिता की ते भारी सुख जाता वरलेल जाग्या कितले सुख असतांका तांका ते कांटे वयर बेशिला वयर जाता तशीची सीतेक भारी कन्ना सुख जाता मागीर ती लेखता ये राक्षसांगेल प्लॅन की म्हाका एक नमने मांकड करून धरूक वै की नाही म्हणून सांगून ती कोण तू येदूर यो म्हणताना सान एक पिल्ला आले रूपारी मांकडा पिल्लाल रूपारी हनुमंत येता तिगेले दूर येऊन रपता त्यांना सीते निमगैता कसं खंडित तू रामाले दूत म्हणून सांगून म्हणून निमगैताना हनुमंतू तक्का रामान दिलेले ते मुद्दी दाखयता तिका दोळ्यान तुल्यान उद्दा धारादार पडता धारागार जाऊन पडताना तो हनुमंत सांगता ते रामान ताकी एक लील सांगिले रहस्यमय लीले कसं म्हणल्यार वारडीक जाल नंतर सीतेकनी रामाक एक पंता सान एक कलह जाता कलह म्हणल्यार प्रेम कलह ते वेळारी त्यांनी तोंड तकड अकड गुंडोन बेसतांती जाय जाल्यार राम मक्क पळोवो आणि तो उल्लोवो म्हणून सीते लेखता राम लेखता जाय जाल्यार सीत मिगा आपोवन उल्लोवो आणि ती सुरवेर पळोव म्हाका हांव कसले पळोव का म्हणून तशी एक सानशी एक प्रेम कलह जत तांगल मध्येंतू त्यांनी तशी बेसताना सीते मुद्देर खेळत असता ते वेळारी सीतेल मुद्दी तिगल हातात पोण वताना ते राम ते बक्षीता काडोक ते वेळार सीते बक्षीता त्यांनी ओटोटो बक्षीताना तांगेले ಮತ್ತೆ दोग जणाला अड्डळता आणि माती वैर वर्कन पळयताना तांगेले दोळ त्या कಡೆ मेळता आणि तांगेले वापस ते प्रेम कलर आपून प्रेम मिलन जाता ते कहाणी कोणाकय गोतना ते कहाणी रामान हनुमंताले सांगून पेटयला ते हनुमंत ते सीतेला सांगताना सीतेक मस्त दोळे उद्दायता हे सकड उडगास करतस्वे मिगेले स्वामी मिगेल विषय अंतू म्हणून तिक भारी खुश जाता आणि रामान तिका पूर्ण ನಂಬಿಕೆ आपणेन पेटयलेले म्हणून तिक कोळची कितेरी तीन बिवचे नज्जे ते बेसून मन चंचल जावन असना आस्ता ते बेसून ते देखून तिका ते चंचल मनांतू लवलेश डवटेज नज्ज परिपूर्ण विश्वास येवका म्हणलेल कितेरी धैर्य येवका तिका म्हणलेल कितेरी ताणे सीतेक गुटारी ಅಂತಃಪುರಾಂತೂ ಪ್ರೇಮಾರಿ ತಿಕ್ಕ ಅಪ್ಪೋಚಿತೆ ನಾಮ कसले म्हणून सांगून हनुमंतू म्हाका सांगून दिला म्हणून तिका सांगता ते ऐकल कुडले तिका दोळे उद्दास येसूचे जायना आणि तिका पूर्ण विश्वास जाता हे मिगेले रामान पेटयलेले असं इतले पुणी जल्ले हा वांग असं म्हणून सोदून जल्ले आणि खंडित मिगेलता रामू
येता म्हणून तिका परिपूर्ण विश्वास जाता. परिपूर्ण विश्वास जाताना ते सान मांकडा पळोवन तिका जितके संकोच जाता कशें येतले त्यांनी म्हण सांगून तेन्ना हनुमान सांगता अम्मा तू काहीच हुस्क करू नका, तुगेले स्वामीले सैन्यांत आशिल्ले भितर बल उणे आणि आशिल्ले भितर सानो हा म्हणून सांगता. ते शिपुणी तिका समाधान जावं म्हण सांगून तशीची हे लीले मस्त उडगास काढता. स्वामीन सांगेल ती गेल्याने स्वामील मध्ये जाल्लेल्या पतील मध्ये तू हे सगळं लिहिलंय आमका अयोध्यांतो चित्रकूटांतो पुरा गेल्लेरी त्यांनी पुरा दाखयतांती. खंय अयोध्यांतो वर्डीक जावन येईल कुडले कैकेयीले मोग्गाचो रामू ते देखून वर्डीक जावन अयोध्या येईल कुडले कैकेयी तक्का तेंगेले जोडींक दोग जाणांक बामण बेलेल जोडींक मिगे लेक्काचे उपहार तुम्ही आणि अंगार अपका म्हणून मोस्ट कॉस्टलीएस्ट पॅलेस दिता कनक महल म्हणून आज एकयस अयोध्यांतू पळयत. मागिरी चित्रकूटांतूय तशीची सीतेन आणि रामान भोमिल ते मंदाकिनी न्हंय भारी चंद ते सकड पळोवचे. ते न्हंय तो पळोवन एक बोट आम्ही भाड्या घेवचे आणि बोटार बेसून ते न्हंयचेर बेसून सीधा वच्चे. ते वत्ताना आमका ते गाईड त्याकडे हेकडे पुरा तांणी लील केलेले जागस ते सकड देवून आमका दाखयतांती. भारी चंद खाली बोटार बेसचे एकडन पावील कुडे तटार अब्बेतांती हंग देवन त्या पळयंती म्हणतात. अपास बोटार बेसचे अपास मुखार वच्चे भारी चंद. आणि रामान सुरवेर तका ते वनवास गेलेल कडन भरतान येईल नंतर आपणार बापूस गेला म्हणून कळता. थंय बापसूल्या क्री पुरा करता तो ते जाग दाखयतांती. मागीर ते देवस्थान आसा ते देवस्थानान तू क्री केलेले देखून तक्का रामा सीतेक रामा लक्ष्मणाक दव आवंगलरी केदनाय हे वस्त्र तांणी विंगड कलर वस्त्र घालनांती. मागीर तुलसीदासान चंदन गिसून राम लक्ष्मणाक तिलक लाईल जागो. मागीर सुमार सकड आसा पळयला सर ना तितले चंद चंद जागो आसा आजी काही चित्रकूटांतो. ते सकड आजीक जण मस्त फुलिश असंती. कसं म्हळ्यार दुड्ड आशिल कुडले पॅकेज करता असतांती. ऑर्डर फॉरेन टूर्स वतांती. 7 दिसांतू 5 कॉन्टिनेंट भोवल्यांत आमी म्हणून गत्तार सांगतात ती 2 लाख 3 लाख परा दिवन कसं पळयत 7 दिसांतू 3-4 कॉन्टिनेंट्स वच्चे खंय कॉन्टिनेंट्स विंगड विंगड कॉन्टिनेंट्स वचून पळोवचे. मॉल हांगाचे काही चिके ऑड्ड मॉल एकडंतून तेकड वच्चे पाय पावना थंय कसले व्हील गाडी पुरा आसता. बीच असं सकड पळोवचे. आमगेल्या इंडियान चित्रकूट वृंदावन अयोध्या बरसाना हंग सकड पळोवच सोडले. दुड्डस म्हणून सांगून आयचे दिसान तो मस्त फॉरेन टूर्स करून वायट करून घेता ती हे सकड जाग पळोवक आमी. खाली 7 दिसांतू 5 कॉन्टिनेंट्स कितले पळयत. खाली एक मॅपांत पळयन ताचे बदलाक हे ऑस्ट्रेलिया ते अमेरिका हे युरोप म्हणून सांगून तशी पळोवन प्रयोजन येना अगत्य येना आमका. आमगेले गांवांतू साक्षात परम पुरुषोत्तमान लील केलेले जागो वृंदावन मागीर अयोध्या पुरा आसतना आयचे दिसांतू राम मंदिर जतस सगळं आले गरले येवन डोनेशन पुरा घेतिलस आम्ही मागून घेवपाक कसं म्हळ्यार हे कोरोना पुरा जाल्या नंतर सुरवेर आमकां दवा सुरवेर आमगेल ट्रिप राम मंदिराक वच्ची तशी जाऊ दवा ते तुगेल ते आमगेले युगांतू आम्ही रातच्या आधी हिस्ट्री जातस राम मंदिर जातस ते अयोध्यांतू ते आमकां पळोवचे भाग्य दी म्हणून आम्ही मागून घेवका दवा लागी. आणि हे रामान आणि सीतेन रासलीले खेळला. राधेक आणि कृष्णा व्यत्यास ना तशीच रामान आणि सीतेने रासलील खेळला. 1000 रासलील खेळत म्हणले किले रामान
तशी 999 रासलील खेळता राम आणि सीते 1000चे रासलील खेळताना तेसू कसं जात म्हणल्यार सीतेक श्रृंगार पुरा कोरनो राम तगले हातान सीते श्रृंगार करता आणि एक गडी हांव न्हिदता म्हण सांगून सीतेले पायार न्हिदता त्या वेळारी इंद्राले पूतो जयंतो तो लेखता हे कसं ये परम पुरुषोत्तम जावन बायले गेल पायार न्हिदतस कसं ये साधारण लौकिक जनावरी म्हण सांगून संशय करता संशय कोरनो तो कशी राम न्हिदला नव्हे पळया म्हण सांगून सीतेले वक्षस्थलाकंगा कुटविता कायल्या रूपार येता तो कायल्या रूपार येवन कुटविता तेन्ना रामाक जाग जाता रामा जाग जाताना पळयताना इंद्राल पूतो ಕೂಡ್ಲೆ राम कसं करता हागेलोटो युद्ध करूक हांगा ते शस्त्र ना म्हणता एक ते एक तणा कुडक असता ते तणा कुडक काणू उडयता ते कायल्याले दोळे कच उडयता तेन्ना ते कायलो धांवन वता आनी खंय गेल्यारी ते तण रामाल अस्त्र नव्हते एक पण सोडल्यारी मागशी येना दर्बे ते दर्बे उडयलेले त्याची मागशी वता खंय ब्रह्मलोका वता ब्रह्म सांगता म्हाका तुका रक्षण करू साध्य ना म्हणून ब्रह्माला इंद्राला बापसूला वता साध्य ना म्हणता शिवाला वता शिव लोकांत तू थंय सांगता साध्य ना हाका तागेले पायमुळा वचन पडका म्हणून तशी तो रामाल पायमुळान तू येवन पडता रामाल पायमुळा येवन कोण शरण दी म्हाका शरण चुकी जाल्ले आमा तुका संशय केलेले का म्हणता तेन्ना ते अस्त्र सोडलेल्या वापस मागशी घेवचे जायना म्हणून ते शरण घेतिले का राम ताका ताची कायल्याल दोळो काढता ते देखून आजीकय कायल्याक एक दोळो म्हणून सांगता देशी इतिहास सांगता आता सीतेन रासलीले खेळया म्हणताना राम सांगता हांव एक रासलील खेळची भावार नात इंद्राले पुतालोट एक साधारण चानशे एक युद्ध शे जाल्ला ते देखून रासलील खेळचे भावार ना ते देखून हे 1000चे रासलीला हांव आनी तू द्वापर युगांतू हांव कृष्ण आनी तू राधी जावन येताना थंय आमी वृंदावनांतू खेळया म्हण सांगता तेच आमगेले कृष्णान मागीर 1000चे रासलीला खेळ्ळे रामान ते एक सोडलेले बाकी अशी मस्त रहस्यमय काणी पुरा आसा सीतेक हनुमंत येता हनुमंत येवन सीतेक राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हानी तिन्नी जण आणि हनुमंत सखी रूपार ताई तिका सेवे करतांती ತಂಗೆಲೆ ಒರಿಜಿನಲ್ ರೂಪಾರಿ ತನ್ನಿ ಸೇವೆ करतांती आणि अन्य एक सखी रूपाले सेवे करतांती हनुमंतो एक पंता मस्त दुःखार बेसून असता त्यांना सीता माते निमगयता इतरे ना तो दुःखारस म्हणताना उल्लेना मस्त क्षीण जाल्ला तो इत्ते तू खाय ना मारता संकटे कसल विषयो म्हण निमगयताना मस्त दुःख दिसत तुगेले तोंड पळयताना म्हणताना म्हाका तुगेले सेवे करची पावना माता तशी म्हाका अनुभव जातस हांव तुगेले सेवे करची पावना म्हण म्हाका अनुभव जातस म्हण सांगताना सीता माते सांगता करतस मु चेरडा तू सगळे सकाळी तुकून रात्री ताय करतस मु आनी कसं जाव का म्हाका भारी खुश आस तुगेले सेवेत तू हांव प्रसन्न जाल्ली तुगेले सेवे वयर म्हणताना तो सांगता म्हाका तृप्ती ना इति म्हळ्यार तुम्ही दोग जणांनी अंतपुरावत गेले नंतर बागेल बंद करता नव्हे म्हाका मागीर ताजे भितर इगना नव्हे मागीर म्हाका तुमगेले सेवे करू जायना नव्हे जुगळ सेवे म्हणताना सीते ಕೂಡ್ಲೆ ತಗಲ ಮತ್ತರಿ ಹನುಮಂತಾಲ ಮತ್ತರಿ हात दवरता ಕೂಡ್ಲೆ ते हनुमंताले अंगा तुकने एक सखी रूपाचे एक एक्सपेन्शन येता चारुशीला म्हणतिगल नाम हे सकड मस्त इनर स्टोरीज मस्त जणाय अंडरस्टँड करू जायनाय लीले रहस्यमय लीले सकड चारुशीला म्हणून एक सखी रूप हनुमंताला तुकून बाहेर येता आणि ती चारुशीला अंतरंगा भितर ती परमिशन आसा थंय सखी रूपारी सीताले सेव करता तशी हनुमंतो येवन तिका त्या मुद्दी सकट दिता आणि कितले सताय सांगता म्हळ्यार हनुमंतो
सीता माते तुम्ही गेले खांदेर बेस आमत्तू तुका रामाला वन सोडता तुगेल स्वामीला वन सोडता म्हणताना ती आपण या ना म्हणून सांगता इथं एक कारण कसं म्हणलं रे आम परपुरुष आपण आव तुम्ही गेल पूतूची जल्लरी परपुरुष आपण ते दुखून या ना दोन्हीचे कसं म्हणलं रे मक्का अंग तुकून आपण वेलेले ते महिमे ते कीर्ती मेगेल स्वामी क देव का म्हणस तिथले ते स्वामी भक्त म्हाका खंडितच स्वामी म्हाका येऊन आपण वर्त म्हणून सांगून ते देखून ते कीर्ती म्हाका अंग तुकन आपण वेला रावणाला तुकन आपण वेला म्हणल्यार ते कीर्ती हिंगड कोणाकय मेळू नज मेगेले स्वामीक मेळका ते देखून कष्ट कितले जावो हांव ते क्षमेरी सैसून घेता हांव मेगेल स्वामीन येवचिताय हांव राखता म्हणून विश्वास दवरून राखता म्हणून ती सांगता आणि कसं म्हणल्यार ते खंडितच राम आयल्यारी ती गेले ಒಟ್ಟು ते मस्त विंगड बायल मनुष्य राक्षसी पुराय आणि रावणाल बंधन आरशील विंगड बायल मनुष्य पुरा असती त्यांनी पुरा उद्धार जाता आपणेक कितले काळ कष्ट जाल्यारी वाढना आपण ते सैसिता खाली ते रामाले स्वामीला आपल्याला स्वामीले नाव सांगल्यारी म्हाका ताण आशिल अनुभव जाता ते देखून आपण कितले कष्ट जाल्यारी वाढणे ते विंगड जणान पुरे उद्धार जावका म्हळ्यार एक भावने ती गेले आम्ही हंग मना करून घेवका ती साक्षात अम्म ती मात्र कसले सुख पावना ती गेले विंगड चेरडुवांकय आमकाय ती आपण वर्ता रामाक आणि सीतेक कसले व्यत्यास ना जाल्यारी अम्माची आम्ही आमगेले अम्मालेगी कसले सांगली म्हणजे कसले चूक सांग जाऊन आमगेले अम्माला सांगली म्हणजे खंडित ती गेले स्वामी लगी कसले पुणे सांगून असं ते चेरडून आमगेले काय वाढ नाही तुम्ही तका स्वीकार करका म्हणून सांगून कशी एका आवसे बापसू लगी तिगल चेरडाक चांगू म्हणून साबित करते की रेकमेंड करते की तिगल बामणा लगी कसले जाव का जलरी तशीची सीते ते तिग नमगुणशिले अन्य ते राक्षसी त्यांनी सकड अन्य विंगड बंधन आशिल तांका पुरा रक्षण करचे की तरी ती कितले कष्ट सैसो नाही ते ती गेलेची स्वामी का राखतस तशी पण त्यांनी उद्धार जावो म्हणून तितली एक करुण तिका तशीची अन्य कसं म्हणल्यार ती ते कशाच खाली ती गेलते नाम बलारस रामाले नाम बलारस ते आम्ही मना करून घेऊ का नाम बल एक असल्यारी कसले अन्य कसले साधन नका म्हणून ते एक मना करून घेऊ का ती गेलते क्षमे तशेलेरी तिने लेखून घेवी आशिले रावणाल प्रलोभन ऐकून इथे बा राम हे न मना वेळ करता आपणेक आपण वरूक कुठल्या आपण वर या ना इथेक बद मक्का आपण वर या ना की म्हणून संशय करी आशिले ना ती गेलते दृढ व्रत आपण खंडितच राम येता ते कीर्ती रामा मात्र मेळका म्हाका आपण वेलेले पाय लोक सगळे सांगून भोवका तिथले काळ हेर लोक अस तिथले काळ पुरा रामाल काणी रामाल कीर्ती हे सगळे लोकांतू स्प्रेड जावका म्हळ्यार ते भावने ती गेले ते भारी एक गुण आम्ही पळोवन शिका आमगे केलो पण आमगेले निमगोचे पुरोन ती विंगड जण तुम्ही इतले जप करता नव्हे जाल्यार कष्ट येना वे भक्तांक इत्याक म्हणून कष्ट येता जाल्यार आमका पूर्ण विश्वास आमगेले कष्ट पुरा एक पंत राबता म्हळ्यार एक पूर्ण विश्वास आम्ही केलेले कष्ट आमगेल कर्मा फल आणि विंगड कोणी तक्का जबाबदार नाही ते आम्ही मना करून घेऊ का खाली आमगेल नाम जपान तू ते पुरा खंडित पुसून वता एक किती व्हड गुड्ड जाऊ ते गुड्ड आमगेले ये पापा गुड्ड ये कर्पूरा गुड्ड असल्यारी ताकी एक चूर एक दूज दिला कशी ते जोडून खाली जाता तशीची एक नामाचे बल पुरा आमगेल कितले व्हड पाप जावो ते सर्वतो भयात मुच्यते सर्वतो भयात पतितानां
पतितस्खलितश्चार्थ श्रुत्वा वा विवशो गृह्णन् हरे नाम इत्युच्चैः मुच्यते सर्वतो भयात् सर्व पातकात पुरा पापातुकुनो हरिल नाम एक पंथा आम्ही सांगल्या पुरके तसे मातेले मन अंतु जिब्बेरी पुरा 24 ಗಂಟೆ आणि विश्वासु तिगेले त्या विश्वासु खंडित तिक राखता म्हणाले वरी आम्ही आमगेले जिब्बेर तुकुनो जालेले इतले राम नाम चुकोचे नज्ज त्या विश्वास दवरून घेव का कर्माफल खंडित असं आम्ही अनुभवून जाव का जलरी आमगेल त्या कर्माफल तेंकची जल्ले तेंक परमनंटली क्यूर जल्ले आमगेले म्हणून त्या मना करून घेव का हे आमगे लास्ट जन्म म्हणून आम्ही करून घेव का आणि अनेक एक मना करून घेव का आम्ही कसं म्हणलं री आमगेल नाम जपाचे हायर पर्पस कसले हायर पर्पस आमगेल दुःख वच्ची नाही आम्ही दवा वैरी आमगेल प्रीती चोडका आणि जललित्ते जगेले सेवे चड मेळका हे आमगेल उद्देश वरलेल पुरा ऑटोमॅटिकली जात ते हे केळी वयताना कशी गब्बो बोंडी पुरा ऑटोमॅटिकली जाता गब्ब्याची तर आणि बोंडीची तर कोणी केळी वईल म्हणना जलेरी केळी क्याळी फळ गडाय जाताना ऑटोमॅटिक गब्बो बोंडी मेळता तशीची आम्ही दावाले सेवे चड मेळची कितेरी आणि आमकां दवाय वे प्रीती चोड जावची कितेरी आम्ही जप करचे ऑटोमॅटिकली आमगेल जल्म ना जाता आमगेल कर्माफल ना जाता ते सगळं बाय प्रोडक्ट्स ऑटोमॅटिक जाता तशीची हंगा सीतेक भारी एक हे आशिल्ले कसले विश्वास आशिल्ले ते विश्वास आमी दवरून घेवका आणि अन्य कसं म्हणल्यार आजी आमकां आमगेले भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे 1 वर्ष जातस हे महिन्यातू आमगेल सत्संग सुरू जावन आम्ही सत्संगा सुरवेरी आमगेल ಒಟ್ಟು सत्संग पुरो कायली कुंती मातेने कसं सांगेल भवेस्मिन् क्लिश्यमाणानाम् अविद्या काम कर्मभिः ये भवेस्मिन् भव म्हणरी हे संसारांतू क्लिश्यमाणानाम मस्त तापत्रय बघून कष्ट भोगत संती 3 नमुने ताप अनुभविसत संती जण पुरा तांक पुरा श्रवण स्मरणार्हाणी करिष्यन्निति केचन तांक पुरा ये दवाले काणी श्रवण कोरणो स्मरण कोरणो तन्नी तंगेल भक्ती पुनरुत्थान करची कितेरी देव जन्म आयला ते देखून कृष्ण आणि राम विंगडणे आज आम्ही रामाल कहाणी ऐकले रामादि मूर्तिषु कला नियमेन तिष्ठन् नानावतारम करोद्भव भुवनेषु किंतु रामो आणि अन्य अवतारो सुमार नानावतारम मस्त अवतार घेतलं दावानं ते अवताराच पुरा कहाणी ऐकून आम्ही आमगेल जीवन शुद्धी करून घेऊ का प्रभुपादान क सांगला एम ऑफ द लाईफ इज टू प्युरिफाय अवर सेल्व्स प्युरिफाय अवर एक्सिस्टन्स आमगेले अंतरंग शुद्ध करचे आमगेले उद्देश ते देखून कोण दावाल कहाणी ऐकत की तंगेले ये कसले उपरम जात काही ये भवरोग अंगा सरता ते कोण तगेले पादाच आश्रय घेता चरण कमला आश्रय घेता तंगेले भवरोग सरता अंगाची रप्ता म्हणून कुंती देवीन सांगिलस ते देखून आमगेले फुडले वर्स स्टार्ट जालेल्याची सत्संग कुंती मातेलोटो त्या कुंती मातेल उडकास कानातील 7 दिना आमका हे पंता आमका कुंती मातेन साक्षात सीता देवीले चरित्र आमका ऐकूचे दिला त्या सीते मात्र चरित्र सर्वोपरी ताजे काही अन्य कसले ना उपरी जाऊन कसले ना म्हणून आम्ही मना करून घेऊ का प्रभुपादान तंगेले 70 वर्षातू 38 days बोटार बैसून ते कार्गो शिपान साधारणाचे जणान वच्चे शिपने
कार्गो शिप अंतू सामान वरचेंतू बेसुनु 3 पंद हार्ट अटॅक जाऊन तंका तंतू दलरी तन्नी एक मगिल दवा लगी दवा एक पोयम द्वरेला त्यांनी म्हाका तू तुगेले हातान तू नांची तशी एक बॉम्ब बी करी म्हणून ते प्रकार आम्ही प्रति एकले दावाले हातान तू चलचे एक बॉम्बे आणि कसं म्हणल्यार आमगेले भागवत पुराण कोंकणी सत्संगाक 1 वर्सा चेरडू आजी सगळ्यांनी कसं करका म्हणल्यार प्रीतीन या चेरडाक कसले निमगयना या चेरडू तुम गेले हाता धरून अनेकलेक आपून हाडका हे सत्संगाक कशेपणी करून तेच तुम्ही दिवचे हे सत्संगाक उपहार इतक म्हणल्यार हे भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे ना ಒಟ್ಟು कोरनो मस्त काम केला संगू जायनातील नमन्याचे काम केला चेरडू झाड मस्त ओड जाऊन ओड वृक्ष जाऊन हे वृक्षा तूदी गोलोका पौका हे रुक्का वैर तुका मी इथे म्हणल्यार भक्तीलता बीज दिलेले हे सत्संगाचे ना आमगेल कोंकणी जन पूरा चैतन्य चरितामृत संगला ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीवा गुरु कृष्ण प्रसाद पाय भक्तीलता बीज म्हणून सांगला कंच भाग्यवंत जीवाक भक्तीलता बीज मिळता सगळे ब्रह्मांड भ्रमण करता आम्ही एक योनी तुकुनो अन्य योनी तुकुनो कंचकीची कितलकीची काम अधीन जाऊन आम्ही जन्म घेतील असं कितलकी अनंत पंथा क्रोधाक अधीन जाऊन आम्ही जन्म घेतील असं अनंत पंथा आम्ही लोभाक अधीन जाऊन जन्म कितलकी अनंत जन्म घेतील असं कितलकी योनींत आम्ही नांचील असं शीच विंगडिंगड रूपारी जाल्यारी कंचे भाग्यवंत जीवाक भक्तीलता बीज मिळता गुरुलेनी कृष्णाले प्रसाद कोणा मिळता गुरुलेनी कृष्णाले कृपे कोणा मिळता आमका गौड सारस्वत ब्राह्मण जाऊन आमका आमगेले गुरुंग गेले गुरु परंपरेचे काशी मठाचे परिपूर्ण अनुग्रह समका आम्ही तेवे आम्ही मना करून घेऊ का आणि हे सत्संगाचे ना कितलं सत्संग काम केला मला निरंतर काम केला भजनामृत जाऊ कथामृत मागिरी श्लोकामृत मागिरी नाटक कितले नाटक मागिरी भगवद्गीतेचे भागवताचे पुरा लेक्चर्स మరి सण सण व्हिडिओ क्लिप्स निरंतर काम करत संती या सत्संगाचे ते आम्ही रेकग्नाइज करका ते देखून आणि प्रसाद कशी कुकू करचे कुकिंग क्लासेस हे पुरे केला हे सत्संगाचे ना भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे ना भारीच बालोत्सव अशी मस्त सांगू गेल्यार मस्त हे सगळं काम चंदारी करत संती मस्त श्रम निरंतर करत संती ते देखून भागवत पुराण कोंकणी सत्संग कसले प्रथम वर्ष महोत्सव की जय ते ये भक्तीलता बीज वृक्ष थर थर जाऊन मस्त वाढून मस्त शाख पुरा जाऊन भारी चंदायरी प्रत्येक लके गोलोका आपण वरचे तशी कोरका इथ म्हळ्यारी ट्रू स्पिरिच्युअलिटी कसं म्हळ्यारी आम्ही ते अहैतुकी कसले अनकंडिशनल प्रीती कोरनो प्रत्येकलेंतवी आम्ही ತಂಗೆಲೆ ट्रू व्हॅल्यू ತಂಗೆ प्रत्येकलेंतवी एक एक व्हॅल्यू असं त्या व्हॅल्यू कसं म्हणा करून घेऊन आम्ही प्रत्येकले अंतू मुखार हाडू पळयत संती प्रत्येकले एक एक हात धरून अंतो आपण हाडका तेच ट्रू स्पिरिच्युअलिटी तंतु मात्र मस्त कॉन्सेप्ट असं स्पिरिच्युअलिटीचे जाल्यार एक मस्त रियल म्हणून म्हाका दिसता प्रत्येकले मूड पळोवन ತಂಗೆಲೆ प्रत्येकांती व्हॅल्यू पळोवन तांकां अंडरस्टँड करून तांकां एदूर हाडून ತಂಗೆल करन दवाल सेवा करयत संती तेवे अहैतुकी म्हणारी कसले आशी करनतील कसले ना एकची कसं म्हणारी आम्ही प्रत्येकले ओटूची दवाल लोका वचका याची आणि चैतन्य महाप्रभूने
भाव जाव का म्हणून सांगेल असं इत म्हळारी एक काणी असं त्यांनी एक पंता साऊथ इंडिया आईल वेळारी त्यांनी एक ब्राह्मणाला घरला होतांती चैतन्य परंपरे झाल्या देखून आम्ही चैतन्य महाप्रभूक हे रामायण उठू कसले एक संबंध असले तेवे ऐकूया. त्यांनी रामदास विप्रा म्हणून एक ब्राह्मणाला घरल्या होतांती ते रामदास विप्रान तुम्ही पाय जेवणा येऊ का म्हणून चैतन्य महाप्रभू सांगतात. तशीच हर दिवस दनपारा महाप्रभू ते जेवणा वताना त्यांनी नुत बेसले ते कसले तयार दिसना जेवणाचे इथे नुत बेसला म्हणताना राब लक्ष्मण राखोडाडू चमकला सीते उद्दाडू चमकला म्हणता बेसला कुले चैतन्य महाप्रभू कळता हन्नी भावार संती म्हणून भारी खुश जाता महाप्रभूक भारी खुश जाताना एकच त्यांनी दोळे तकून उद्दा कान रडत संती त्या रावणानं या सीता मातेक कशी वेल्ले इतले गुण संपन्न गुण जावन आशिल्ले ते सीते कशी वेल्ले म्हणून हेची भावा रडत संती त्यांना उल्लेना काही महाप्रभू एक वेळ नंतर त्यांनी तंगेले मती रेतची कसं की अस्तव्यस्त जाऊन कसं कीची रांधापोरा कोण वाढता महाप्रभूक जाल्यार महाप्रभू काही येना भारी खुश जाता तांगेल भाव पळोवनूच त्यांनी प्रसाद चंद कोण काण घेता ती आणि तांगेल हात आपण तांका विंगडे कडन ते सत्संग आपण व्हरतांती ते सत्संगांतू अग्निपुराण जात आशिल्ले रामेश्वरमा लगी ते अग्निपुराणांतू हेच संदर्भ येत काही रावणान सीतेक भिक्षे मागून भिक्षान देही म्हणून सांगून सीतेक भायर यो ते लक्ष्मणान हे घाला लक्ष्मणार एक घाला आज भायर येवचेनच म्हणून तेन्ना सीतेन भायर येताना सीते अప్పుడు जायना रावणाक अग्नी अपळेला वरी जाता हेच संदर्भ जाताना तांणी ते पावतांती तेन्ना तो सांगता वाचक रावणान सीतेन ते लक्ष्मण एक दांटून भायर येताना रावणाक सीतेक अప్పుడు जायना तिल ताणते इतून ते भूई कट्ट करून वरचे तेन्ना ते अग्नी प्रत्यक्ष जावन सीतेक आपणे लगी दवरून घेता आणि सीतेला तशील ते वेदवती म्हळेले ती तपस्विनी असल्यामुळे तिक्का काणू रावणान वरचे म्हणून ते संदर्भ ते रामदास विप्रा म्हळेले ते ब्राह्मण ऐकता तशी तका समाधान जाता तो रडत आशिलो ते सीतेक कशी वेल्ले रावणान सर्व संबत गुण जावन आशिल्ले ते सीते कशी वेल्ले म्हणून एक रडत आशिल तो ते एक काणी चैतन्य महाप्रभूकनी हांगा साऊथ इंडिया येल वेळारी ते रामायणा ಒಟ್ಟು एक सान काणी हांव आयकलेले तेवे तशी आज हांव जल्लितले सीतेले चरित्र आमकां आमगेले इतले सान वेळार सांगू जायना जाल्यार ते भारी चंदी सीते तिगेले सर्व संपत गुण जावन आशिल्ले ते चरित्र आम्ही आज ऐकले ते तिगेल चरित्र ऐकलेले माध्यम तिगेल चरित्र द्वारा आम्ही अनुपम जावन आशिल्ले ते दशरथ नंदन रामाले चरित्र ऐकलेले वरी जल्ला वसले व्यत्यास पळोवचे ना अन्येक शनिवार आणि ताजे अन्येक वार आम्ही विशेष रूपारी रामाल चरित्र ऐकूचे आस सियावर रामचंद्र भगवान की कसले कोणाले मनाक ತೊಂದರೆ जल्ला म्हणजे अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम आणि कोणाले मनांतो एद्दी पुणे सियारामाले मी कोनो भक्ती उठेला म्हणजे सियारामा वैरी प्रेम उद्भव जल्ला म्हणजे मिगल काणी ऐकून ते पूरे क्रेडिट मिगल गुरु महाराजाक दित्तसाम तंगल कृपिते मिगल वेरी हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे थैंक यू वेरी मच जय रेणुका लायक जावनो सीता देवी विषय सांगितलं
तंतु लक्ष्मणाल मुखांतर आमका गुरुला आज्ञा कसल्या म्हणून सांगून दिलेला असा त्यानंतर भगवद्गीता कनेक्ट करून 10 अध्यायांतू 34th श्लोक कनेक्ट केलेला त्याची कीर्ती एक स्त्रीय कीर्ती कशी पळोवका म्हणाला तदनंतर जनक महाराज अन्नाल गुण कशी कसले असं म्हणाले ते आनु इत्तिमितीन सर्वश्रेष्ठ राय जावने सर्वश्रेष्ठ जावन असं म्हणाले तंगेल गुरुना तंगेल शिष्याक आणि पूरा लोकाक दाखवून दिलेलं असं उज्जय मुखांतर तदनंतर हनुमंताला थंय वचून हनुमंताना कशी सीता देवीक पळयलेले आणि चारुशीला म्हणलं नाव कशी मिळलेले हनुमंताला त्या एक्सपेन्शनाक काणी भित्तेरशील काणी आमकां सांगून दिलेलं असं चित्रकूटाविषयी मस्त जण गोतनतील त्या चित्रकूटाविषयी सांगितलं असं अशोक वाटिकांतू ताजे पवित्र जावनशिले तण त्या कुशा त्या रावणाक इतिमितीन त्या पवित्र सीता महाराणीला पवित्रता मितीन क्रॉस करू काय जायनी तितली व्हड राय जावनी तितली शक्तिशाली जावनी ते पवित्रता एद्रांतू तांकां कांय मोल ना जालें म्हणाले आमकां दाखोवन दिलेलें आसा आणि कोणाकय विंगडदांतू आयज सकाळच्या सेशनान तसले प्रश्न म्हण जाल्यार निमगो येता मायक ओपन आसा तुमकां ना म्हण जाल्यार चॅट बॉक्स घाली येता आजी रामायणाचे विषय सांगिल्ल्यान तू कोणाकय कसले प्रश्न आसा चिवा इतली डिटेल जावन सांगला तेंची कोणाकय कसले प्रश्न ना म्हणून मना करून घेता आसा भारी लायक जावन आमगेले भागवत पुराणाचे विषय इथे म्हळ्यार भागवत पुराण एकलेले दोग्गाले 3 जणांनी न्ही पुरा जण बांधवात आनी ಒಟ್ಟು करून आशिल्ले भागवत पुराण तुम्ही पळयले कोळपुर युट्यूबांत एकले ताजे भाग जावन आसाची तंतंगेले कृष्ण भावनामृतांतू कृष्णा बगेंतू रामा बगेंतू पुरा जणान चंद करून तंतंगेल प्रयत्न तंतंगेले शक्ती तंतंग म्हळ्यार सान नमुने रशिले होड नमुने रशिले तंगेले विद्या आणि कला मुखारसून देवा खातीर युटिलायज केलेलो आसा तांकां पुरा जणांक अंतू धन्यवाद अंत भाग घेवचंतू आनिके जननेकान सांगिल्वारी जणांक बांधवा तांकां एनकरेज करयाची अंतू कृष्ण भावनामृतांत येवचेक आनी कृष्णा भगेन कसो म्हूण कोणचे खातीर आमी आमकां भारी लायक जावन एक जनन मेळ्ळेलो आसा गौड सारस्वत ब्राह्मण जावन नाल्यार कोंकणी समाजांत जन्म मेळ्ळो ते आमी सार्थक करचे खातीर देवालांतूची जोड जावन ह्या जावका म्हळ्यार प्रार्थना करता आसाची आजी एक प्रेयर रिक्वेस्ट आसा आमगेल्या बांधवातून श्री ईशोपनिषदात रेग्युलरली अटेंड करता आशिल्ले तांगेलें नांव तांगेले आनू हॉस्पिटलाइज जावन आसाची बेंगलोरांतू तांगेलें अन्नाल नांव श्री श्रीनिवास मल्ल्या त्यानंतर तांगेले देरू तांकांय हॉस्पिटला जाल्लेलें आसा तांगेलें नांव उपेंद्र शेणाय आमगेले दुबय तुकून श्रीमती संगीता शेणायले आनू आणि देरू तांगेले खातीर एक प्रार्थना करूया त्यानंतर आजी आमगेले प्रिया जावन आशिल्ले तुमगेले पूरा प्रिय जावन आशिल्ले हिज ग्रेस मधुपती गोपीनाथ प्रभू आणि हर ग्रेस रसवती माधवी माताजीले वेडिंग एनिवर्सरी तांगेले खातीर आमकां प्रेयर सांगया एक पण हरे कृष्ण महामंत्र सांगया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण जननेकाले परमिशनस म्हण जाल्यारी आयचे सेशन कंप्लीट करूया पुरा बांधवा तांकां लय परमिशनस म्हण जाल्यारी आयचे सेशन आमी हांगा विराम दिताची येवची वारू आमकां हिज ग्रेस गौर नटराज प्रभू तांगेले टॉपिक आसताले लेसन्स फ्रॉम रामायणा म्हणल्यार टॉपिक येवची वारू तांणी काडता आसाची गौर नटराज प्रभू तांणी अमेरिका तुकून जॉइन जावचे आसा तांगेले आमगेले सांजी म्हणटाना तांकां सकाळी फूड मॉर्निंग आवर्स आसता
हरे कृष्णा। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। शिला प्रभुपाद की जय। आज की आनंद की जय।